नमस्कार, मी दीपाली बेबी वर्ल्डमध्ये परत एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत. बाळाला उचकी लागणे, ॲक्च्युअली बाळाला उचकी लागणे हे खूप चांगले लक्षण मानले जातं, कारण त्यामुळे बाळाची डेव्हलपमेंट ही प्रॉपर होते आहे किंवा त्याची एक वाढ व्यवस्थित होते आहे. त्याचबरोबर त्याची फुफ्फुसे किंवा लंग जे आहेत हे स्ट्रॉंग मजबूत बनायला मदत होते आणि त्याची भूक देखील वाढते असं म्हटलं जातं. ॲक्च्युअली बाळाला उचकी लागणं हे टोटली नॉर्मल आहे आणि हे चांगलं लक्षण देखील आहे. पण तुम्ही ऐकलं असेल की बाळाला उचकी बाळ जन्मल्यानंतर लागते. खूप कमी लोकांना माहीत असेल की बाळ जेव्हा आईच्या गर्भामध्ये असतो, आईच्या पोटामध्ये असतो, तेव्हा देखील बाळाला उचकी लागते. ॲक्च्युली माझ्या सेकंड ट्रायमिस्टरमध्ये नियर अबाउट 5 ते 6व्या महिन्यामध्ये मला असं माझ्या पोटामध्ये एक रिदमिक असा साऊंड जाणवत होता किंवा रिदमिक अशी मूवमेंट जाणवत होती की जी पर्टिक्युलर टाईम आणि पर्टिक्युलर इंटेन्सिटीची आहे. सो पहिल्यांदा मला थोडंसं हे एक डिफरंट वाटलं आणि त्यावेळी मी डॉक्टरांशी कन्सल्ट केलं. त्यावेळी मला असं कळालं की बाळ जेव्हा आईच्या पोटामध्ये असतो तेव्हा देखील बाळाला उचकी लागते. ॲक्च्युली यामागे कारण असं आहे की बाळ जेव्हा सेकंड ट्रायमिस्टरमध्ये येतो तेव्हा तो एक ब्रीथ किंवा श्वासोश्वास घेण्याची एक प्रॅक्टिस करत असतो किंवा त्यावेळेस तो त्याला सुरुवात करतो आणि जेव्हा तो श्वास घेतो त्यावेळी आईच्या पोटामधलं जे पाणी आहे किंवा आईच्या गर्भामध्ये असणारं जे ॲम्निओटिक फ्लुइड आहे की ज्यावरती बाळाचं पोषण किंवा ज्यामध्ये बाळ असतं, सो हे फ्लुइड तो स्वॅलो करतो किंवा तो आतमध्ये घेतो आणि हे फ्लुइड जेव्हा बाळाच्या फुफ्फुसामध्ये जातं तेव्हा तिथे जे काही श्वासपटल आहे किंवा डायफ्राम आहे तो कॉन्ट्रॅक्ट होतो आणि त्यामुळे बाळाला उचकी लागते. सो बाळ पोटामध्ये असताना बाळानं उचकी घेणं हे देखील खूप नॉर्मल आहे, ॲज लॉंग ॲज बेबीची मूवमेंट आणि त्याचा किक काउंट हा प्रॉपर किंवा नॉर्मल असेल तर. सो या दरम्यान आईने घेण्याची काळजी हीच आहे की जेव्हा असा पोटामध्ये एक रिदमिक मूवमेंट जाणवेल त्यावेळी बाळाची जी युज्युअल मूवमेंट असते किंवा बाळाचा जो युज्युअल किक काउंट असतो, बाळाच्या पोटात असताना लाथा मारतो, सो ह्या लाथांचा किंवा हे जे किक आहे यांचा जो काउंट आहे आणि मूवमेंट आहे ही नॉर्मल आहे की नाही याचं ऑब्झर्वेशन करणं. कारण जर तुम्हाला असं वाटत असेल की ही मूवमेंट थोडीशी कमी होते आहे किंवा ही बंद झालेली आहे किंवा जो काही किक बाळ करत होता तो काउंट देखील थोडासा कमी झालेला आहे किंवा हा बंद झालेला आहे, सो अशा वेळी डॉक्टरांशी कन्सल्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की नियर अबाउट 50% वुमेन्सना हे जे बाळाचं उचकी घेणं आहे पोटामधलं हे कधी जाणवतही नाही किंवा जाणवलं तरी त्याकडे जास्त लक्ष दिलं जात नाही. ॲक्च्युली हे नॉर्मल आहे, पण जोपर्यंत बाळाची मूवमेंट आणि किक काउंट हा प्रॉपर असेल तोपर्यंत. आता आपण पाहूयात की बाळ जेव्हा जन्माला येतं त्यानंतर उचकी. ॲक्च्युली बाळ जेव्हा जन्माला येतं त्यानंतर फिडिंग जसं त्याचं फिडिंग पॅटर्न सेट होत जातं तशी ही उचकी लागत जाते किंवा ही उचकी येणं नॉर्मल होतं. पण जोपर्यंत बाळ हा दिवसातून एकदा लागत असेल, 2दा लागत असेल तर हे नॉर्मल आहे. पण जर खूप वेळा उचकी लागत असेल आणि ती खूप जास्त वेळ टिकत असेल किंवा खूप जास्त वेळ राहत असेल, अशा वेळी तुम्हाला काही प्रिकॉशन्स घेणं किंवा काही गोष्टींकडे पर्सनली लक्ष देणं खूप गरजेचं आहे. बाळाला जेव्हा उचकी लागते ते चांगलं तर आहेच, पण जर बाळ त्यावेळी अनकम्फर्टेबल फील करत नसेल किंवा इरिटेट होत नसेल तर ठीक आहे की बाळ उचकी लागते किंवा ती आपोआप बंदही होते किंवा आपोआप स्टॉपही होते. पण जर बाळ अनकम्फर्टेबल फील करत असेल, तर थोडासा रडत असेल किंवा त्याला त्रास होत असेल, तर अशा वेळी थोड्याशा गोष्टी की ज्या गोष्टींकडे आपण नॉर्मली लक्ष द्यायला हवं. ज्या पद्धतीने अडल्ट्समध्ये उचकी आपल्याला खूप फास्ट खाल्ल्यामुळे किंवा खूप फास्ट पाणी पिल्यामुळे लागते, लहान मुलांना देखील तुम्ही जर खूप जास्त फास्ट असं फिडिंग करत असाल किंवा निपलचा फ्लो आहे, मिल्कचा फ्लो आहे खूप फास्ट होत असेल किंवा बाळाला खूप भूक लागली आणि त्या एक्साइटमेंटमध्ये जर बाळ फास्ट दूध आतमध्ये घेत असेल, सो अशा वेळी होतं काय की जे एक्सेस एअर आहे ही देखील बाळाच्या पोटामध्ये जाते आणि त्यामुळे थोड्या वेळाने बाळाला उचकी लागू शकते. कधी कधी असंही होतं की उचकी लागल्यानंतर बाळ थोडंसं मिल्क बाहेर काढतं किंवा थोडंसं जे दूध पिलेलं आहे ते बाहेर काढतं. यामागे कारण असं आहे की लहान बाळाचे जे फूड पाईप आहे त्या फूड पाईपचे मस्क्युलर वॉल्स आहेत हे प्रॉपरली डेव्हलप झालेले नसतात आणि अशा वेळी जेव्हा तो ओव्हरफीड करतो किंवा खूप जास्त फीड घेतो त्यावेळी हे जे काही मिल्क आहे हे मिल्क थोडंसं बाहेर येतं की ज्याला रिफ्लक्स म्हटलं जातं. हे देखील टोटली नॉर्मल आहे, पण जर बाळ खूप जास्त प्रमाणामध्ये मिल्क बाहेर काढत असेल किंवा जसं मिल्क पिलेलं आहे त्याच पद्धतीने बाहेर येत असेल, सो अशा वेळी डॉक्टरांशी कन्सल्ट करणं गरजेचं आहे.
नेक्स्ट आपण बघूयात की काही प्रिकॉशन्स की ज्या तुम्ही बाळाला उचकी लागू नये म्हणून घेऊ शकता. फर्स्ट थिंग म्हणजे बाळाला खूप जास्त भूक लागली तर त्या एक्साइटमेंटमध्ये बाळ हा दूध पितो आणि त्यामुळे खूप जास्त एअर त्याच्या पोटामध्ये जाते. सो पहिली थिंग आहे की बाळाला खूप जास्त भूक लागण्याची वाट न पाहता स्मॉल आणि फ्रिक्वेंट फिडिंग बाळाला देणं गरजेचं आहे. सपोज तुम्ही जर 10 मिनिट 20 मिनिट फिडिंग करत असाल तर त्या दोन्ही फिडिंगच्या मध्ये नॉर्मली जेव्हा तुम्ही ब्रेस्ट चेंज करता त्यावेळी थोडासा नॉर्मली गॅप घ्या. बाळाला एक बर्प द्या किंवा ढेकर द्या. या अगोदरही मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे की बाळाला ढेकर का दिली पाहिजे आणि त्याचे एक सिंपल वे तुम्ही आय बटन मध्ये जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. सो त्याचीही हेल्प तुम्हाला होईल. सो जेव्हा तुम्ही 2 फिडिंग देता सो त्याच्यामध्ये थोडासा गॅप घ्या, बाळाला एक बर्प द्या, बाळाला थोडीशी ढेकर द्या आणि त्यानंतर नेक्स्ट फिडिंग द्या. यामुळे काय होईल की मध्ये जो पिरियड तुम्ही देणार आहे बाळाला त्यावेळी जी एक्सेस एअर बाळाने स्वॅलो केलेली आहे किंवा आतमध्ये घेतलेली आहे ती बाहेर पडेल आणि बाळ चांगल्या पद्धतीने दूध पण पिईल आणि जे काही दूध तो बाहेर काढतो, उलटी करतो, ओमेटिंग करतो हे देखील कमी होईल. टोडलर्समध्ये नॉर्मली आपण एक अशी सवय लावतो की बाळाला फिरत फिरत खाऊ घालणं किंवा बाळ खूप सारे टॉयज देऊन त्याला आपण त्यामध्ये एंगेज करून आपण नंतर त्याला खाऊ घालतो. सो या गोष्टीमुळे देखील काय होतं की त्याचं खाण्याकडे लक्ष राहत नाही आणि त्यामुळे चोकिंगचे हजार्ड देखील येऊ शकतात, चोकिंगचे प्रॉब्लेम येऊ शकतात आणि त्याचबरोबर उचकी देखील लागू शकते. सो जेव्हा तुम्ही बाळाला खाऊ घालता तेव्हा प्रॉपरली त्याच्या हाय चेअरवरती बसून किंवा एका ठिकाणी नॉर्मली लहान मुलं एका ठिकाणी बसत नाहीत आणि त्यामुळे हाय चेअर ही त्यामध्ये उपयोगाचा ऑप्शन ठरू शकतो की ज्यामध्ये ते प्रॉपरली बसून खाण्याकडे लक्ष देऊन ते प्रॉपरली खातील किंवा प्रॉपरली जे काही जेवण आहे ते करतील. जेव्हा लहान बाळांना तुम्ही फिडिंग करता, आई जेव्हा फिडिंग करते सो त्यावेळी त्याचं जे लॅच होतं किंवा बाळ जेव्हा निप्पल तोंडामध्ये घेतो सो त्यावेळी त्यांनी फक्त प्रॉपर निप्पल तोंडात घेतलंय की नाही किंवा निप्पलचा पूर्ण पार्ट तोंडात घेतला आहे की नाही हे बघणं गरजेचं आहे. जर त्यांनी नॉर्मली फक्त निप्पल तोंडात घेतलं असेल तर बाहेरची हवा आतमध्ये जायला खूप जास्त चान्स होतो आणि त्याबरोबर मिल्क बरोबर तो हवा देखील आत घेतो आणि थोड्या वेळाने त्याला उचकी लागू शकते. सो जेव्हा तुम्ही बाळाला फिडिंग करता सो त्यावेळी निपलचा पूर्ण जो काही ब्लॅक पार्ट आहे तो त्याच्या तोंडामध्ये प्रॉपरली जातो आहे की नाही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. नेक्स्ट थिंग म्हणजे बाळाची पोझिशन. जेव्हा तुम्ही ब्रेस्ट फीडिंग करता तेव्हा थोडंसं अपराईट पोझिशनमध्ये म्हणजे बाळाला पूर्ण फ्लॅट न करता त्याचं डोकं थोडंसं वाकडं होऊन किंवा थोडंसं वरती नॉर्मली 30 डिग्री टू 40 डिग्रीपर्यंत बाळाला पकडून नंतर तुम्ही फिडिंग करायला हवं. बाळ जर बॉटल फिडिंग घेत असेल तर अशा वेळी ज्या बॉटलचं निप्पल आहे त्या निप्पलमधून जो मिल्क फ्लो येतो तो देखील चेक करणं गरजेचं आहे. खूप जास्त प्रमाणामध्ये जर मिल्क फ्लो होत असेल तर अशा वेळी बाळाच्या तोंडामध्ये खूप जास्त मिल्क जमा होतं आणि त्या ह्याच्यामध्ये तो खूप फास्ट सक करतो किंवा खूप फास्ट स्वॅलो करतो आणि त्याबरोबर ती एअर देखील आत जाते. सो जेव्हा तुम्ही बाळाला बॉटल फिडिंगचा ऑप्शन देता त्यावेळी बॉटल चूज करताना ती अँटी कॉलिक बॉटल असणं आणि त्याचं निप्पलची साईज ही प्रॉपर त्याच्या एजनुसार असणं हे खूप गरजेचं आहे. नॉर्मली ब्रेस्ट फिडिंग बेबीच्या पेक्षा जे बॉटल फिडिंग बेबी आहे त्यांच्यामध्ये ह्या हिकअप्सचा प्रॉब्लेम किंवा हा उचकी लागण्याचा प्रॉब्लेम हा जास्त आढळून येतो. सो क्विकली आपण पाहूयात की हे जे काही बाळाला उचकी लागते त्यावरती नॉर्मल काय उपाय करायला हवे जर बाळ इरिटेट होत असेल, अनकम्फर्टेबल फील होत असेल तर. नॉर्मली ही जी उचकी आहे बाळाची ही ऑटोमॅटिकली स्टॉप होते काही वेळानंतर, पण जर ती उचकी 1 तासापेक्षा जास्त वेळ चालू असेल तर बाळ देखील अनकम्फर्टेबल फील करतं आणि तुम्हाला देखील डॉक्टरांशी कन्सल्ट करणं गरजेचं पडतं. पण ऑटोमॅटिकली जर अर्ध्या तासापर्यंत किंवा त्यापेक्षा कमी काळामध्ये जर कमी होत असेल तर त्यामध्ये काळजी करण्यासारखं कारण नाही किंवा काही उपाय यूज करायचे देखील तुम्हाला गरज नाही. बट नॉर्मली जर बाळ अनकम्फर्टेबल फील करत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं जसं आपण आपल्याला उचकी लागल्यानंतर पाणी पितो त्याचप्रमाणे बाळाला देखील जेव्हा उचकी लागते तेव्हा बाळाला फिडिंग द्या. फॉर्म्युला फिडिंग असेल किंवा बॉटल फिडिंग असेल किंवा ब्रेस्ट फिडिंग असेल देऊन पहा. जर बाळाची उचकी कमी येत नसेल तर त्यावेळी बाळाला अपराईट पोझिशनमध्ये जसं तुम्ही बर्प द्यायला किंवा ढेकर द्यायला घेता त्या पद्धतीने 20 मिनिट कमीत कमी असं धरा. त्यामुळे बाळाची जी काही एक्सेस एअर आहे ही ढेकर देऊन किंवा तो बाहेर काढू शकतो. नेक्स्ट थिंग म्हणजे पॅसिफायर ज्याला डमी म्हटलं जातं. बाळाच्या तोंडामध्ये चोकायला दिल्याने देखील थोड्या वेळाने उचकी ही थांबू शकते. जेव्हा बाळाला उचकी लागते त्यावेळी बाळाच्या पाठीवरून थोडंसं रब करा किंवा बाळाच्या पाठीवरून हात फिरवा. ज्या पद्धतीने तुम्ही ढेकर देता त्याच्यामधलीच ही एक पद्धत आहे आणि रब केल्यामुळे देखील बाळ ढेकर देतो आणि एक्सेस एअर आहे ही बाहेर पडायला मदत होते. सगळ्यात महत्त्वाचं बाळ जेव्हा आईच्या पोटात असतो त्यावेळी जर उचकी देत असेल तर त्यावेळी काय उपाय करायला
करायला हवे. नॉर्मली यावेळी काही उपाय करायची गरज पडत नाही, ऑटोमॅटिकली थोड्या वेळाने ही उचकी बंद होते. पण जर खूप जास्त वेळ तुम्हाला हे अशी उचकी जाणवत असेल तर त्यावेळी थोडंसं तुम्ही बसला असेल नॉर्मल तर वॉक घ्या. सांगण्याचा उद्देश हाच की जी काही पोझिशन तुम्ही ज्या पोझिशनमध्ये आहात ती पोझिशन चेंज करा. बट नॉर्मली जेव्हा बाळ पोटामध्ये असतं तेव्हा ऑटोमॅटिकली ही उचकी कमी येते, त्यावरती जास्त उपाय करायची किंवा गरजही नाही पडत. नॉर्मली आपण बाळाला उचकी लागल्यानंतर थोडा वेळ शांत बसतो, पण त्यानंतर आपल्याला थोडंसं अनकम्फर्टेबल फील होतं किंवा थोडंसं एक काळजी वाटायला लागते की कधी याची उचकी थांबणार किंवा कधी. आणि त्यावेळी आपण किंवा बाकीचे लोक खूप सजेशन्स देतात की असं करा तसं करा. पण यावेळी काय करायला हवं हे मी आत्ता सांगितलं उपाय, पण काय नाही करायला हवं. नॉर्मली जेव्हा बाळाला उचकी लागते त्यावेळेस बाळाला असं आपण वरती फेकतो किंवा फेकतो म्हणण्यापेक्षा असं थोडंसं जंप करतो किंवा वरती असं घेऊन हलवतो. सो या गोष्टी करायला नको. नेक्स्ट थिंग म्हणजे बाळाची कधी कधी जीभ बाहेर ओढा असं सांगितलं जातं, पुल दी टंग. सो या गोष्टी करायला नको. थिंग म्हणजे बाळ जर 6 महिन्यापेक्षा लहान असेल आणि अशा वेळी जर बाळाला उचकी लागली म्हणून तुम्ही पाणी देत असाल, सो पाणी देणं हे पहिल्या 6 महिन्यामध्ये अजिबात गरज नसते बाळाला. सो पाणी देण्याची अजिबात गरज नाही. कधी कधी असंही सांगितलं जातं की बाळाला शुगर द्या किंवा मीठ द्या किंवा अजून काय हनी चाटवा, मध चाटवा. सो या गोष्टी देखील करायची अजिबात गरज नाही. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.